Friends, today we are going to start English Bal Bharti Standard 5th lesson number 13, The Adventures of Gulliver. आता या लेसनचं टायटल काय आहे? द ॲडव्हेंचर्स ऑफ गुलिवर. म्हणजे काय? तर गुलिवर यांची धाडसी कृत्ये. ओके, लेट अस स्टार्ट. Gulliver's Travels is an interesting book written by a well-known English writer, Jonathan Swift, in which he describes the voyages of Gulliver to various lands like Lilliput and Brobdingnag. म्हणजे काय? तर गुलिवर्स ट्रॅव्हल्स हे एक खूपच इंटरेस्टिंग असं बुक आहे जे जोनाथन स्विफ्ट यांनी लिहिलेलं आहे. आणि यामध्ये त्यांनी कशाचं वर्णन केलेलं आहे? तर गुलिवर नावाची जी व्यक्ती आहे तिने लिलीपूट आणि ब्रॉबडिंगनॅग या प्रदेशांमध्ये जो काही प्रवास केलेला आहे याचं त्यांनी वर्णन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. नेक्स्ट सी. Though the character of Gulliver and these strange sounding lands are imaginary, Gulliver's experience and adventures are written so well that they seem real and true to life. म्हणजे आता हे गुलिवर्सचं जे कॅरेक्टर आहे ते काल्पनिक कॅरेक्टर आहे. म्हणजे ते रिअलमध्ये नाही आहे, काल्पनिक कॅरेक्टर आहे. पण या पुस्तकामध्ये या गुलिवर्सचे जे काही अनुभव आहेत एक्सपिरियन्स आणि ॲडव्हेंचर्स म्हणजे जी काही धाडसी अशी कृत्ये त्यांनी लिहिलेली आहेत त्याच्यावरून असं वाटतं की ही जी स्टोरी आहे ती खरोखरच घडलेली आहे. ओके, नेक्स्ट सेकंड पॅरेग्राफ. गुलिवर द स्टोरी टेल्स अस वर्क ॲज अ सर्जन ऑन शिप्स. आणि गुलिवरच्या कथेमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की गुलिवर नावाची जी व्यक्ती होती ती शिप म्हणजे जहाजावरती सर्जन म्हणून काम करत होती. ॲज सच ही मेड सेव्हरल व्होयाजेस. आणि त्यामुळेच त्यांनी भरपूर असे प्रवास केलेले आहेत. इन मे 1699 ही सेल्ड ऑन द शिप द अँटिलोप. आणि मे 1699मध्ये ते एका अँटिलोप हे जहाजाचं नाव आहे त्या जहाजावरून प्रवास करत होते. ऑन द रिटर्न जर्नी इन नोव्हेंबर. आणि त्यांच्या परतीचा प्रवास जेव्हा होता तेव्हा म्हणजे नोव्हेंबरमध्ये अ व्हायलेंट स्टॉर्म सँक हिज शिप अँड गुलिवर स्वॅम टू सेव्ह हिज लाईफ. आणि एक प्रचंड असं वादळ आलं आणि त्यांची ही जी शिप होती ती बुडाली. आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी गुलिवर यांनी पाण्यामध्ये उडी घेतली आणि पोहत जाऊन त्यांनी स्वतःचा जीव वाचवला. लेट इन द इव्हिनिंग ही फाउंड हिमसेल्फ मरून ऑन अ स्ट्रेंज लँड. आणि संध्याकाळी त्यांनी स्वतःला एका त्यांना माहीत नसलेल्या एका प्रदेशावरती त्यांनी स्वतःला बघितलं. वीक अँड एक्झॉस्टेड. आणि कोणत्या अवस्थेत होते? ते अतिशय थकलेले आणि दमलेले अशा अवस्थेत होते. ही स्लेप फॉर अबाउट 9 hours. आणि ते जवळजवळ 9 तास असे झोपलेले होते. इट वॉज डे लाईट वेन ही अवोक. आणि जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा दिवस होता, दिवस उजाडलेला होता. लेट अस रीड व्हॉट हॅपन नेक्स्ट इन हिज ओन वर्ड्स. आता पुढे काय घडलं हे आपण गुलिवरच्या शब्दातूनच ऐकूयात. सी. गुलिवर्स मीट्स द लिलिपुटियन्स. गुलिवरची भेट कोणासोबत झालेली आहे? तर लिलिपुटियन्स. लिलिपुटियन्स म्हणजे कोण? लिलिपूट या प्रदेशामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना लिलिपुटियन्स असं म्हटलेलं आहे. ओके. आय ट्राईड टू गेट अप फ्रॉम द ग्राउंड बट आय कुड नॉट मूव्ह. आय वॉज लाईंग ऑन माय बॅक. आणि मी माझ्या पाठीवरती असा झोपलेलो होतो आणि मी स्वतःला उठण्याचा असा प्रयत्न करत होतो पण मी हलू शकत नव्हतो. देन आय फाउंड दॅट माय आर्म्स अँड फीट वेअर हेल्ड डाऊन टू द ग्राउंड विथ स्ट्रिंग्स. आणि तेव्हा मला असं जाणवलं की माझे हात आणि माझे पाय जमिनीला एका दोरीच्या साह्याने बांधून ठेवलेले आहेत. माय हेअर विच वॉज लॉंग वॉज हेल्ड डाऊन इन द सेम वे.
आणि माझे जे केस आहेत ते थोडेसे लांब होते आणि ते केस देखील जमिनीला बांधून ठेवलेले होते. नेक्स्ट, thousands of strings had been passed across my body so that I could not move any part of me but could only lie there on my back looking up at the sky. आणि हजारो अशा दोऱ्या माझ्या शरीरावरून इकडून तिकडे अशा गेलेल्या होत्या. त्यामुळं मी माझा शरीराचा कोणताच भाग हलवू शकत नव्हतो आणि मी फक्त आकाशाकडे बघत झोपून राहू शकत होतो. नेक्स्ट, इन अ लिटल टाइम आय फेल्ट समथिंग अलाइव्ह मूव्हिंग ऑन माय फूट. आणि थोड्या वेळाने मला असं जाणवलं की माझ्या पायावरून काहीतरी चालत येत आहे. देन इट केम ओव्हर माय बॉडी अँड अप टू माय फेस. नंतर ते जे काही चालत येत होतं ते माझ्या शरीरावरून चालत चालत माझ्या तोंडापर्यंत म्हणजे माझ्या चेहऱ्यापर्यंत आलं. टर्निंग माय आईज डाऊन ॲज मच ॲज आय कुड आय सॉ अ मॅन. आणि मला शक्य तितकं खाली बघता येत होतं. तितकं मी पाहिलं तेव्हा मला असं दिसलं की एक छोटासा माणूस तिथे थांबलेला आहे. ही वॉज नॉट हाफ अ फूट हाय. आणि तो जो माणूस होता तो अर्धा फूट देखील नव्हता. म्हणजे आता आपल्या माणसांची जी काही उंची असते ती 5 फूट 5.5 फूट किंवा जास्तीत जास्त 6 फुटापर्यंत असते. पण हा जो माणूस होता त्याची जी उंची होती ती अर्धा फूट देखील नव्हती. बाय हिज ड्रेस ही सीम टू बी अ सोल्जर. आणि त्याच्या ड्रेसवरून असं लक्षात येत होतं की तो एक सैनिक आहे. देन देर केम 40 men फॉलोईंग द फर्स्ट. आणि नंतर त्याच्या पाठोपाठ जवळजवळ 40 असे लोक त्याच्या पाठोपाठ त्याला फॉलो करत आले. आय वॉज सो मच सरप्राईज दॅट आय गेव अ ग्रेट क्राय. आणि मला हे बघून खूपच आश्चर्य वाटलं आणि मी त्यामुळे असं जोरात ओरडलो. देन दे ऑल रॅन बॅक इन ग्रेट फिअर. आणि ते सर्वजण घाबरून पळून गेले. अँड ॲज आय वॉज टोल्ड लॅटर. म्हणजे मला नंतर असं सांगितलं गेलं की सम ऑफ देम वेअर हर्ट इन जम्पिंग डाऊन फ्रॉम माय साईड ऑन टू द ग्राउंड. आणि जेव्हा हे सारे सैनिक पळून गेले घाबरून पळून गेले तेव्हा बरेच जण जेव्हा उड्या मारून घाबरून पळून जात होते तेव्हा बरेच जण जखमी झाले. ओके फ्रेंड्स, टर्न द पेज. ओके, सी गुलिवर्स अटेम्प्ट्स टू पुल फ्री. आणि गुलिवरचे स्वतःला मोकळे करण्याचे प्रयत्न. ओके, आफ्टर पुलिंग व्हेरी हार्ड आय गॉट वन आर्म अप फ्रॉम द ग्राउंड. आणि खूप जोराने अतिशय कष्टाने ओढल्यानंतर मी माझा एक हात मोकळा करू शकलो. आय ऑल्सो रेज माय हेड. मी माझं स्वतःचं डोकं देखील उचलण्याचा प्रयत्न केला. धिस गेव मी ग्रेट पेन फॉर मेनी ऑफ द हेअर्स वेअर पुल्ड आउट. आणि जेव्हा मी माझं डोकं देखील उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला खूप वेदना झाल्या आणि तेव्हा माझे बरेचसे केस देखील तुटले कारण या लिलीपुटियन्सनी त्याचे केस देखील जमिनीला दोरीच्या साहाय्याने बांधून ठेवले होते. आय पुट आउट माय हँड टू कॅच सम ऑफ द लिटल मेन. आणि मी माझा हात ते जे छोटे छोटे लिलीपुटियन्स त्यांच्यावरती होते त्यांना पकडण्यासाठी मी माझा हात पुढे केला. बट दे रॅन अवे बिफोर आय कुड क्लोज माय हँड ऑन देम. आणि माझा हात त्यांच्याजवळ पोहोचेपर्यंत ते सर्वजण पळून गेले. देन आय हर्ड अ नॉईज अँड फेल्ट अ प्रिकिंग इन माय हँड लाईक दॅट ऑफ 1000 नीडल्स. आणि त्यानंतर मी एक आवाज ऐकला आणि मला असं जाणवलं की माझ्या हातामध्ये हजारो सुया अशा टोचत आहेत. आय फाउंड दॅट दे वेअर शूटिंग एरोज ॲट मी. आणि तेव्हा मला असं दिसलं की हे सर्व जे छोटे छोटे सैनिक होते ते मला बाण मारत आहेत. आय वॉज अफ्रेड फॉर माय आईज. तेव्हा मला एखादा बाण माझ्या डोळ्याला लागेल अशी मला भीती वाटली. आय पुट माय हँड ओव्हर माय फेस. त्यामुळे मी माझा हात माझ्या चेहऱ्यावरती धरला. आफ्टर धिस
I thought that the wisest thing to do was to lie quite till night. आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हे माझ्यासाठी खूपच शहाणपणाचं ठरेल की रात्र होईपर्यंत मी आहे त्या पोझिशनमध्येच पडून राहिलं पाहिजे. ओके, नेक्स्ट. आय थॉट दॅट देन माय हँड बीइंग फ्री आय कुड क्विकली सेट फ्री द रेस्ट ऑफ माय बॉडी. आणि त्यानंतर मी माझे दोन्ही हात मोकळे केल्यानंतर माझी मी पूर्ण बॉडी देखील दोरीपासून फ्री करू शकतो. ओके. Soon a platform was raised and an important looking man gave a long speech. त्यानंतर थोड्याच वेळात तिथे एक प्लॅटफॉर्म उभारला गेला आणि एखादी महत्त्वाची अशी दिसणारी व्यक्तीने एक खूप मोठं भाषण दिलं. From his gestures, I guess that he was trying to tell me that they would not harm me if I did as they told. आणि त्यांच्या हावभावावरून मला असं लक्षात आलं की ते मला असं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की ते मला काहीही करणार नाहीत, ते मला कोणतीही इंजुरी करणार नाहीत किंवा मला कोणतंही हार्म करणार नाहीत. जर मी ते जे सांगतील ते ऐकलं तर ते मला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाहीत. I too replied with gestures that I would remain quiet. I also told them that I was hungry. आणि मी सुद्धा त्यांना असा प्रतिसाद दिला. माझ्या हावभावावरूनच मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जसं सांगाल तसं मी ऐकेन. आणि तेव्हाच मी त्यांना सांगितलं की मला खूप भूक देखील लागलेली आहे. नेक्स्ट. गुलिवर्स इट्स अ जायंट मील. गुलिवर्स यांचं एक अतिशय मोठं आणि प्रचंड असं जेवण. At once 100 men climb up onto my body and march up to my mouth carrying food. आणि मला जेवण भरवण्यासाठी माझ्या बॉडीवरून जवळजवळ 100 सैनिक असे माझ्या बॉडीवरून माझ्या तोंडापर्यंत असे लाईनने थांबलेले होते आणि मला जेवण देण्याचा प्रयत्न करत होते. द ब्रेड वॉज ॲज स्मॉल ॲज बुलेट्स. आणि तो जो ब्रेड आहे तो बंदुकीमध्ये जी गोळी असते त्या गोळीपेक्षा देखील छोटा होता. सो आय एट 2 or 3 loaves at a time and cries of surprise rose from the Lilliputians that I should eat so quickly and so much. आणि ते पाव छोटे छोटे असल्यामुळे मी एका वेळीच 2 ते 3 पाव अगदी सहज रीतीने खाऊ शकत होतो. आणि हे बघून त्या लिलिपुटियन्सना खूपच आश्चर्य वाटत होतं की हा माणूस इतकं कसं काय खातो आणि इतक्या पटापट कसं काय खातो, असं त्यांना आश्चर्य वाटत असतं. द लिलिपुटियन्स वेअर नो लॉंगर अफ्रेड ऑफ मी. आणि त्या लिलिपुटियन्सना खूप काळ माझी काही भीती राहिली नाही. दे डान्स अपॉन माय बॉडी अँड रॅन टू अँड फ्रो. आणि ते माझ्या शरीरावरती डान्स करत होते आणि इकडून तिकडे पळत होते. आय कुड हॅव कॉट at least 40 of them with my hands and thrown them down. आणि मी एकाच वेळी जवळजवळ 40 सैनिकांना पकडू शकलो असतो आणि त्यांना खाली फेकून देऊ शकलो असतो. बट आय रिमेंबर्ड माय प्रॉमिस टू रिमेन क्वाईट. तेव्हा मला मी जे प्रॉमिस केलं होतं त्यांच्या राजाला ते मला आठवलं की मी त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाहीये. Indeed, I was surprised at their bravery, for I must have seen the greatest giant in the world. आणि त्याच वेळी मला त्यांचं शूरता, ते किती शूर आहेत हे बघून मला त्यांचं आश्चर्य वाटलं, कारण मी त्यांच्यासाठी एक खूप मोठा असा राक्षस होतो. तरी देखील ते माझ्या जवळ आले होते आणि माझ्या शरीरावरती वगैरे ते पळत होते. हे बघून मला खूपच आश्चर्य वाटलं. ओके, नेक्स्ट. Later, I was taken to the city where the king lived. आणि त्यानंतर मला एका शहरामध्ये नेण्यात आलं जिथं त्यांचा राजा राहत होता. A great cart was made by joining many carts. 900 men worked for 3 hours to put me onto the cart, which was drawn by 1500 of the king's finest horses. आणि खूप साऱ्या कार्ट जोडून एक मोठी कार्ट बनवलेली होती आणि जवळजवळ 900 लोक
900 छोटे छोटे माणसं होती, ते 3 तास काम करत होते मला त्या कार्टमध्ये उचलून ठेवण्यासाठी. आणि ही कार्ट ओढण्यासाठी 1500 राजाचे अतिशय चांगले असे उत्कृष्ट प्रतीचे चांगले असे 1500 घोडे होते. द सिटी वॉज जस्ट हाफ अ माईल अवे बट द जर्नी टूक ऑलमोस्ट अ फुल डे. आणि हे जे राजा जिथे राहत होता ते जे शहर होतं ते अगदी अर्धा मैल वगैरे अर्धा मैल इतकंच होतं, पण तरी देखील तिथंपर्यंत मला घेऊन जाण्यासाठी पूर्ण दिवस गेला. ओके, नेक्स्ट सी गुलिवर्स न्यू होम. गुलिवरचं नवीन घर. द किंग केम आउट टू मीट मी. आणि मी जेव्हा राजा जिथे राहत होता तिथे जेव्हा मला नेण्यात आलं तेव्हा राजा मला भेटण्यासाठी आला. ही केम नियर अँड लुक ॲट मी बट इट वॉज नॉट थॉट सेफ फॉर हिम टू क्लाइंब अप ऑन मी. आणि तो राजा माझ्या जवळ आला, त्यांनी माझ्याकडे पाहिलं, पण माझ्या शरीरावरती चढणं त्यांना सेफ वाटलं नाही. ॲट द प्लेस वेअर द कार्ट स्टॉप देर वॉज अन ओल्ड चर्च. आणि माझी जी कार्ट होती, गाडी होती, ती जिथे थांबली तिथे एक जुना चर्च होता. इट वॉज द लार्जेस्ट बिल्डिंग इन द होल कंट्री. आणि त्या शहरामधली सर्वात मोठी इमारत म्हणजे तो चर्च होता. फॉर सर्टन रिझन्स इट हॅड नॉट बीन यूज ॲज अ चर्च फॉर मेनी इयर्स. आणि काही कारणास्तव हा जो चर्च होता त्याचा उपयोग चर्च म्हणून केला जात नव्हता. इट हॅड नाव बीन मेड रेडी फॉर मी टू यूज ॲज माय हाऊस. आणि म्हणूनच ते चर्चमध्ये माझी राहण्याची सोय केलेली होती. त्यासाठी लोक तिथे साफसफाई वगैरे करत होते. द ग्रेट डोअर ऑन द नॉर्थ वॉज 4 feet हाय अँड 2 feet वाईड. आणि एक मोठा दरवाजा, उत्तर दिशेला एक मोठा दरवाजा होता, तो 4 फूट उंच आणि 2 फूट रुंद असा होता. सो आय कुड गो इन टू इट बाय गोईंग डाऊन ऑन माय हँड. आणि मी माझे हात थोडेसे खाली करून छोटं बाळ कसं रांगतं ना त्या पद्धतीने मी त्या दरवाजामधून आतमध्ये जाऊ शकत होतो. वन ऑफ माय फीट वॉज सेट इन अ ग्रेट रिंग ऑन द एंड ऑफ मेनी स्ट्रॉंग स्ट्रिंग्स so that I could not get away but could only walk some distance outside my door. आणि माझ्या एका पायामध्ये गोल अशी लोखंडी साखळी होती आणि त्यामुळं मी जास्त अंतर चालू शकत नव्हतो. द कंट्री आउटसाइड लुक लाईक अ गार्डन. आणि मी माझ्या घरामधून जी काही मला दिसत होतं त्याच्यातून मला असं वाटत होतं की हे जे शहर आहे ते एखाद्या बागेसारखं मला दिसत होतं. After some days, the king and his people were convinced that I would not harm them. आणि थोड्या दिवसांनी राजा आणि त्याच्या राज्यामध्ये राहणारी जी प्रजा होती त्यांना अशी खात्री पटली की मी त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. So after I agreed to keep certain orders of the king, I was allowed to move around. आणि नंतर राजाने काही ऑर्डर दिली आणि मला त्या शहरामध्ये मोकळं फिरण्याची परवानगी देण्यात आली. सी नेक्स्ट गुलिवर्स व्हिजिट्स टू द सिटी अँड द क्वीन. गुलिवर्सची त्या शहरामध्ये आणि शहरामधील ज्या काही राण्या होत्या त्यांच्याशी भेट. ॲज सून ॲज आय वॉज सेट फ्री आय आस्क्ड इफ आय माईट सी द सिटी. आणि जेव्हा मला फ्री करण्यात आलं तेव्हा मी राजाची परवानगी घेतली की मी या शहरामध्ये फिरू शकतो का. द किंग वॉज प्लीज टू लेट मी डू दिस. आणि त्यांनी राजाने मला परवानगी दिली. ऑर्डर्स वेअर गिवन टू ऑल द पीपल टू रिमेन इन देअर हाऊसेस. आणि बाकीच्या लोकांना राजाने अशी ऑर्डर दिली की त्यांनी सर्वांनी स्वतःच्या घरामध्येच बसायचं आहे, बाहेर कोणीही फिरायचं नाही. आय देन स्टेप ओव्हर द वॉल अँड वेंट व्हेरी केअरफुली अलॉंग द 2 लार्जेस्ट स्ट्रीट्स. त्यानंतर मी एका भिंतीवर चढून अतिशय काळजीपूर्वक रस्त्यावरती आलो. ऑल द विंडोज वेअर फुल ऑफ फेसेस लुकिंग आउट ॲट मी अँड लार्ज नंबर्स ऑफ पीपल वेअर स्टँडिंग ऑन द टॉप्स ऑफ द हाऊसेस. आणि घराच्या ज्या काही खिडक्या होत्या त्या खिडक्यांमध्ये सर्व लोक असं उभे राहून माझ्याकडे बघत होते आणि काही लोक तर त्यांच्या
ती घरामध्ये सर्वात उंच ठिकाणी थांबलेले होते. द किंग्स हाऊस वॉज जस्ट ॲट द प्लेस वेअर टू ग्रेट स्ट्रीट्स मीट. आणि जिथे दोन रस्ते मिळतात तिथे राजाचं घर होतं. देर वॉज अ ब्युटिफुल गार्डन ऑन ऑल साइड्स ऑफ इट. आणि घराच्या सभोवती एक सुंदर असं गार्डन होतं. लाईंग डाऊन इन द गार्डन आय पुट माय आय टू द विंडोज. आणि मी खिडकीतून आत पाहिलं. द रूम्स इनसाइड वेअर व्हेरी ब्युटिफुल. ते राजाच्या म्हणजे राजाचा जो महल होता त्या महलमध्ये ज्या आतल्या साईडला रूममधून पाहिल्यानंतर खूपच छान असं दिसत होतं. इन वन रूम आय सॉ द क्वीन अँड सम ऑफ द यंग प्रिन्सेस. एका रूममध्ये राणी बसलेली होती आणि त्यांचे राजकुमार देखील बसलेले होते. दे वेअर ग्रेटली प्लीज टू माय व्हिजिट. आणि ते सर्वजण माझ्याकडे बघत होते. ओके फ्रेंड्स, दिस लेसन इज ओव्हर. बाय स्टुडंट्स. बरं झालं तुझं पण अभ्यास